बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आतापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत सौ पूनम राहुल तापरे, ज्या UK येथे राहतात, सध्या पुण्यामध्ये आल्यात. त्यांनी 15 फेब्रुवारीला त्यांची नर्मदा परिक्रमा पूर्ण केली चालत 3500 किलोमीटरची, आणि त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. तर ताई, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुम्ही स्वतःबद्दल थोडं प्रेक्षकांना सांगा की तुम्ही सध्या काय करता, पूर्वी काय करत होता त्याच्याबद्दल. ओके. नर्मदे हर. माझं नाव पूनम राहुल तापरे. मी बेसिकली मी बॉर्न पुण्यात झालेली आहे, बट फॉर लास्ट 20+ इयर्स मी UK मध्ये राहते. त्याच्या आधी मी सिंगापूरला होते. UK मध्ये माझा हजबंड राहुल, माझी डॉटर 16 इयर्सची होती जेव्हा मी परिक्रमा स्टार्ट केली, प्रिशा, आणि माझा मुलगा नितेश 21 इयर्स, तो युनीमध्ये आहे. तर आमचे तिघांची फॅमिली आहे तिकडे. माझा UK मध्ये मी पहिले स्पेशल नीड्स चिल्ड्रन बरोबर काम करत होते. त्याच्यानंतर साईड बाय साईड मी माझा ओन बिझनेस सेटअप केलेला, आणि माझा बिझनेस सेटअप करायला मला रफली 10 इयर्सच्या आसपास लागलेली. सो बिझनेस सेट करायला थोडंसं डिफिकल्ट असतं तिकडे, बट बाय मैयाज गॉड्स ग्रेस my business was really going good, and it took me 10 years roughly to set it up. So परिक्रमा मी आता 2 नोव्हेंबरला पिकअप केलेली, आणि माझी परिक्रमा 15 फेब्रुवारीला कम्प्लीट झाली. सो रफली 106 डेजच्या आसपास मी पायी परिक्रमा केलेली, सगळी पिकिंग अप माय ओन लगेज अँड वॉकिंग ऑल अलोंग. ओके. परिक्रमेबद्दल तुम्हाला UK मध्ये माहिती कशी मिळाली, कोणत्या सोर्सने? ओके. सो ऍक्च्युली थोडंसं बघायला गेलं तर थोडंसं बॅकडेटेड जायला लागेल. बिग स्टोरी आहे थोडीशी. एकदा माझ्या फ्रेंड्स आहे ना, वी वर जस्ट हॅविंग कॉन्व्हर्सेशन चाललं होतं आमचं, की आफ्टर रिचिंग हाफ ऑफ युअर एज तुम्ही थोडंसं मटेरियलिस्टिक लाईफ मधनं बाहेर निघायला पाहिजे. बट अजून सुद्धा आपण तिकडेच अडकलोय. सगळे आपण तेच गोष्टी करतोय जे पहिल्यापासून करत आलोय. सो चेंज नाहीये. आता आपल्या मुलं जॉब्स बघायला लागले, पण आपण तेच करतोय. सो थोडंसं आमचं मटेरियल थिंग्सच्या बद्दल चाललेले, अग्री डिसअग्री. आणि ऍज ऑलवेज इव्हनिंगला मी मेडिटेशनला बसते, आणि मी मेडिटेशनला बसले असताना somehow those question came to me by me किंवा by someone asking. मला ते क्वेश्चन मला स्वतःला पण आले, की as if someone मला आस्क करतात की तू हे जर बोलतेयस, तर जर तुला सांगितला तुझा सेट झालेला बिझनेस आता बंद करायला, तर तू बिझनेस किती बंद करशील? तर माय आन्सर वॉज नाव, मी आता माझा बिझनेस बंद करेन. तर मला नेक्स्ट क्वेश्चन आला, जर तुला सांगितलं स्कूल्समध्ये किंवा पॅरेंट्सनी कंप्लेंट केली, बिकॉज आमच्या इथे पॅरेंट्सला खूप व्हॅल्यू असते ओव्हर द टीचर्स. त्यांनी जर कंप्लेंट केली तर इट इज लाईक अ पोलीस कंप्लेंट दॅट हॅपन्स. तर मला तो क्वेश्चन आला, जर मला हेड टीचरनी किंवा पॅरेंट्सनी तुझी कंप्लेंट झाली आणि तुझं स्कूल बंद झालं, म्हणजे माझा बिझनेस झाला, तर माझा आन्सर होता नो. मी माझा बिझनेस सेट झालेला गिव्ह अप करेल, बट नॉट अशा गोष्टींनी नाही. मला पाहिजे की मला दुसरे काहीतरी गोष्ट, आय फाइंड समथिंग एल्स ज्याचं काही कम्पॅरिझन नाहीये.
जी गोष्ट ह्याच्यावरती आहे, जी अमोल असं म्हणतात ना, ते ज्याच्याकडे मी जर गेली तर मी परत मागे वळून बघणार नाही की माझ्या हातनं काय सुटलंय. आणि मी मेडिटेशनला बसली आणि आय फॉरगॉट अबाउट इट. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मम्मीशी टॉक करत होते. मी जस्ट प्रयागराजवरनं आली होती. तर मी जस्ट जनरल इन्क्वायरी करत होते की कसं आहे, सगळेजण सेट झाले का? तर मी आमच्याबरोबर एक अंकल जॉइन झाले होते. मी त्यांचं पण विचारलं की ते कसे आहेत, ओके का? हम्म. तर मम्मी म्हटली, "अगं ते ओके आहेत, पण ते आता आहे ना नर्मदा परिक्रमेला चालले." दॅट इज द फर्स्ट इन्सिडेंट. मी ते परिक्रमाचं नाव ऐकलं. मग मी तिला विचारलं, "काय आहे नर्मदा परिक्रमा? मी कधी ऐकलं नाही." ती म्हणे, "मला पण नाही माहिती आहे. काहीतरी आहे. तू त्यांच्याशी बोल." तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा ट्राय केला, बट त्यांनी मला रिप्लाय करायच्या पर्यंत माझ्यात पेशन्स नव्हता. सो मी माझं सर्च स्टार्ट केलं की काय परिक्रमा. तर समहाव मला ती उत्तरवाहिनी परिक्रमा दिसली. तर मी ती चेक केली. दॅट थाउजंड्स पीपल जातात आणि आहे छोटी, बट ती खूप लोक त्याला, खूप फॅसिलिटीज आहेत, हे ते. पण मला ती काही लूर नाही झाली. तर मग मी ते ड्रॉप करून टाकली आयडिया. आफ्टर 1 वीक मला मम्माने परत विचारलं, "काय झालं का तुझं?" म्हटलं, "मी बघितलं," म्हटलं, "पण मला काही ती आवडली नाही." ते म्हणे, "अगं असं नाहीये. ते तर काका म्हटलेले की चालायची आहे आणि त्यांनी वॉकिंग स्टार्ट केली आहे प्रॅक्टिस." म्हटलं, "अच्छा." मग मी परत जाऊन सर्च मारली आणि दॅन आय फाउंड ती वाली परिक्रमा. तर डिस्क्रिप्शन लिहिलं होतं, नर्मदा परिक्रमा 3700 किलोमीटर्स आणि तुम्ही एकटे चालणार आहेत. तुमचं सामान स्वतःकडे असणार आहे आणि नो डिसाइडेड लाइक जर्नी आहे की तुम्ही आश्रम, हॉटेल अकोमोडेशन्स काइंड ऑफ नाहीये. ते बघितल्यावरती आय वॉज रिअली हुक्ड ऑन की ओह माय गॉड, दिस इज समथिंग डिफरंट. तर ते जे डिस्क्रिप्शन ऐकलं, त्याच्यामध्ये मी फर्स्ट टाइम हे मैयाचं नाव ऐकलेलं. ती फर्स्ट टाइम मला ती जर्नी हुक्ड ऑन झाली. तिकडनं माझी सगळी प्रोसेस स्टार्ट झाली. असं. परिक्रमेच्या आधी तुम्ही काही आध्यात्मिक साधना करायचात का परिक्रमेच्या आधी? अ, मला परिक्रमेच्या आधी मी विपाशना करत होती. विपश्यनाचे मी ऑलमोस्ट 4-5 म्हणजे तुम्हाला 10 डेजच्या ह्याला जायला लागतं, तर ते माझं झालेलं आहे. प्लस माझं साइड बाय साइड मी गीता स्टार्ट केली होती. तर मी गीता परिवारकडनं UK मधनं त्यांचं असतं टाइम झोन्स, तर मी ते गीता प्रॅक्टिस म्हणजे गीता चालू केलेली. मग आता मी एक्झाम्स दिलेल्या 2-3. आता माझे 10 चॅप्टर्स त्याचे मेमरायझेशन झाले होते. आता UK मध्ये माझी फ्रेंडनी बाकी बिहारीचं मंदिर आणलंय. फर्स्ट UK ब्रांच. तर आम्ही तिथे आता गीता क्लासेस ओपन करतोय. तर तिथे टीचिंगचे आमचे प्लॅन्स आहेत. तर मेडिटेशन, समहाव गीता, समहाव इस्कॉन टेम्पल मध्ये जाणं. तर थोडेफार मी आहे थोडेसे तिथे जाते. तुमचं परिक्रमा करायचं ठरल्यानंतर एकट्याने करायचं कसं ठरवलं आणि त्याची तयारी कशी केली? म्हणजे तुमचं पहिल्यापासूनच असं होतं की आपण एकट्याने करणार की ग्रुपनी करणार, त्याच्याबद्दल काय स्टोरी आहे? फ्रँकली स्पीकिंग, मैयाचं नावच मी फर्स्ट टाइम ऐकलंय, त्यामुळं असं काही नाहीये. बट गोइंग टू दिस परिक्रमा, हाऊ आय स्टार्टेड दिस जर्नी इज ऍक्च्युअली व्हेरी डिफरंट बिकॉज UK मध्ये फ्रँकली कोणालाही माहित नाहीये म्हणजे जेवढी मला लोक माहित आहेत, कोणी नर्मदा मैयाचं नाव ऐकलेलं नाही. सो ही होल कन्सेप्टच न्यू आहे काइंड ऑफ थिंग. तर इट्स अ व्हेरी बिग स्टोरी ना. नर्मदा परिक्रमेचं जेव्हा नाव ऐकलेलं आणि मी फर्स्ट टाइम हुक्ड ऑन झाली, तर मी घरात माझ्या पहिल्या डॉटरशी टॉक केलेला. शी वॉज तेव्हा 16 इयर्सची होती. तर मी तिला म्हटलं की मला ही जर्नी जराशी आवडली, समथिंग डिफरंट आहे, बट मला खूप आवडले. समहाव इट्स लव्ह ॲट फर्स्ट साईट. तर मला ही जायची. मी अजून पप्पाला विचारलं नाहीये. तुझी परमिशन घेते बिकॉज तू 16 इयर्स आहे. तर जर मला पप्पानी परमिशन दिली तर मी जाऊ का? तर ती म्हटली, "मम्मा, इफ इट इज समथिंग दॅट यू रिअली वॉन्ट टू डू, तर जा स्पिरिच्युअल ह्याच्यामध्ये यू शुड डू इट." तर तिची परमिशन मिळाल्यावरती मी माझ्या हस्बंडला सांगायला स्टार्ट केलेलं.
तर मी त्याला कोक्स करायला लागलेली हळूहळू की एक मी त्याला फर्स्ट सांगितलं की मी जस्ट प्रयागराजनं आली होती आणि त्याला माहित होती की मला हे 4 धाम यात्रा, 2 धाम व्हॉटएव्हर ना हे सगळं करायचं आहे. तर मी हे ऐकल्यावरती त्याला सांगितलं, "अरे, मी एक नवीन जर्नी बघितलीये. मी जाऊ का?" तर तो म्हटला, "हां, जा." तर मी त्याला म्हटलं, "अरे, एक जर्नी आहे थोडीशी फार आहे." हम्म, तो म्हटला, "ठीक आहे, जा." हम्म, मी म्हटलं, "ती आहे ना एकट्याने करायची आहे." हम्म, तर म्हणला, "हां, ठीक आहे. आपण काय ट्रेन ह्याच्याने एकट्याने जाणार." हम्म. म्हटलं, "अरे, ती आहे ना 3700 किलोमीटर्सची आहे." तर त्याला वाटलं मी फ्लाईटचं सांगते त्याला हा. 3000च्या जाणार. तर म्हटलं, "हां, ठीक आहे ना. मग तुला काय जास्ती वेळ नाही 1 तास, 2 तासाच्या." म्हटलं, "हो, पण ती आहे ना 3+ मंथ्स लागणार आहे त्याला." हम्म, म्हटलं, "हे 3+?" म्हटलं, "बिकॉज इट्स अ वॉकिंग जर्नी." हम्म, तर रे म्हणला, "आर यू गॉट मॅड?" म्हणलं, हम्म, "यार इट्स टोटली डिफरंट जर्नी. मला जायचंय." तो ही टोटली इग्नोर्ड मी. हम्म, त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. टोटली ड्रॉप केला मला. हम्म, तर घरामध्ये ही वर्क्स फ्रॉम होम म्हणजे त्याचं ऑफिस. तर ऑलमोस्ट त्याच्यानंतर लास्ट 7-8 डेज आम्ही जेव्हा पण भेटत होतो एकमेकांना फेस टू फेस, तर मी त्याला एकच क्वेश्चन विचारत होते, "मी जाऊ?" आणि ही टोटली इग्नोर्ड मी फॉर ऑल द डेज. तर मग मी त्याला शेवटी म्हटलं, "हे बघ, हम्म, प्रयागराज तू डिसाईड केली म्हणून माझी स्पिरिच्युअल जर्नी झाली. हम्म, तू जोपर्यंत हो म्हणणार नाहीये, माझी ही पण जर्नी होणार नाही. हम्म, म्हणजे मला खरंच जायचंय या जर्नीला, बट मी तुझी परमिशन घेतल्याशिवाय जाणार नाही. बिकॉज हम्म, मी जरी गेले तरी हम्म, ट्रिप इज नॉट व्हॅलिड. हे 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 पिलग्रिमेजच असं आहे की हम्म, मला परमिशन घ्यायला लागणार आहे. तर तू म्हटल्याशिवाय नाही होणार आहे." हम्म, तर तो मला म्हटला की सी माझा प्रॉब्लेम आहे की मला विप्लाश आहे. म्हणजे मला एका व्हॅननी ठोकलेलं मागणं. तर तेव्हापासून माझा शोल्डर फ्रॅक्चर्ड आहे काइंड ऑफ. तर मला माझं सामान पिकअप करता येत नाही. तर माझी पर्स जरी हँड पर्स केलं तर माझा शोल्डर लॉक होतो. हम्म, तर म्हटलं, "तुला सामान उचलता येत नाहीये, तर तू वॉकिंग जर्नी कशी करू शकणार आहेस? हम्म, पॉसिबल नाहीये." तर मी म्हटलं, "मी करेन." तर तो म्हटला, "बघ असं कर, तू आहे ना एक पहिले तर पोर्टर बघ. म्हणजे तुला सामान उचलता येणार. म्हणजे यू डोंट हॅव टू पिक अप. बरोबर. आणि सेकंड तू UK मधनं जाते. इट्स नॉट पॉसिबल कारण का तू आता इतकी म्हणजे मी बॉर्न जरी इंडियातली आहे, बट 20+ ऑलमोस्ट 23-25 इयर्स झाला हम्म, आम्ही बाहेर राहिलोय. तर थोडं ना थोडं काहीतरी चेंज झालं आमच्यामध्ये बरोबर. आता. तर म्हटलं इट्स नॉट पॉसिबल. तू एकटी जाशील, तू एकटी राहशील, तुला नॅव्हिगेशन सिस्टम्स माहित नाहीये. तुला माहित नाही तू ही जर्नी कशी करणार. इट्स नॉट छोटी 3700. कुठे राहणार, कशी खाणार, काय करणार, सामान उचलता येत नाही. तर त्यांनी मला सांगितलंय, "बघ तू एक आहे ना मला ग्रुप ऑफ लेडीज बघ जे जाणार आहेत परिक्रमेला आणि सेकंड तू माझ्यासाठी पोर्टर बघ म्हणजे तुला सामान उचलता येणार." हम्म, तर हे बोथ थिंग्स व्हेरी व्हेरी डिफिकल्ट होते माझ्यासाठी. अलोन गोईंगच्या दृष्टीने जो आपला हम्म, क्वेश्चन आहे, तर माझ्यासाठी ही फुलच डिफिकल्ट होती बिकॉज UK मध्ये राहून मला इंडियाला कोण परिक्रमाला चाललंय, हाऊ डू आय गेट इन टच मला काही माहित नव्हतं. आणि कोणी आमच्या दूर दूर तक मला माहित नव्हतं जाणार आहे. आणि जे पोर्टर आहे ते ओंकारेश्वर मधनं मिळणार होतं. हम्म, तर मी म्हटलं, "हे बघ इट्स व्हेरी डिफिकल्ट की कुठले लेडीज जातील." म्हटलं, "गीता क्लासेस फ्री चाललेत ऑनलाईन. तरी पण लोक जॉईन करत नाही." म्हटलं, "परिक्रमा घर सोडून जाणं, घर-दार सोडून जायला नो वन हम्म, इज दॅट हे की बरोबर. करतील." म्हटलं, "इट्स नॉट पॉसिबल." तर म्हटलं, "मी हे तू 2 ठेवलेत तुला, तू डिसाईड कर तुझी जायची इच्छा असेल तर हे सॉर्ट कर." हम्म, समहाव मला तिथे असं म्हणजे आय थिंक जेव्हा मैयाचं गाईडन्स जेव्हा होण्याची असतं तेव्हा समहाव सम थिंग्स कम टुगेदर. तर अशा काही काही गोष्टी जोडून आल्या. बरोबर. मी इंडियाला यायचं ठरलेलं तेव्हा कारण का माझी डॉटर प्रिशा ती तेव्हा 16 इयर्सची होती आणि ती इंडियन शी बिकेम द फर्स्ट ब्रिटिश इंडियन टू स्विम द इंग्लिश चॅनल. तर तिचा इथे सत्कार समारंभ होता म्हणून ती इकडे आली होती. तर आमच्या घरात काही लोक आली होती तिला भेटायला. तर ते जेव्हा इकडे आले होते तर समहाव आय गॉट इंडिकेटेड मला असं हम्म, इंट्युशन होत होतं की आज त्यांना की ह्यांच्यातलं कोणतरी परिक्रमाला गेलाय. हम्म, आणि त्यांचं सगळं चॅट झाल्यावरती मी त्यांना क्वेश्चन केला हम्म, की
तुम्ही कोणाला तरी ओळखता का किंवा तुम्हाला माहिती का कोणीतरी परिक्रमा केलेली नर्मदा परिक्रमा? आणि ही वॉज व्हेरी सरप्राईज. तर म्हटलं, अरे माझे फादर इन लॉ जस्ट परिक्रमा करून आलेत. त्यांनी उत्तरवाहिनी केलेली आहे. 3 वेळा केलेली आहे आणि त्यांची ती मोठीवाली परिक्रमा पण झालेली आहे. तर आय वॉज व्हेरी सरप्राईज. म्हटलं इंडिकेशन्स. माझ्या डोक्यात सगळी अशी इंडिकेशन्स. तर मग मी म्हटलं त्यांना प्लीज कॉल करता का मला बोलायचंय. ते म्हणे ते जस्ट परिक्रमावरून आलेत आणि आता झोपलेत. तर ते इव्हनिंगला आले तर मी तुमचा कॉन्टॅक्ट करून देऊ का त्यांच्याशी? तर मी म्हटलं हो चालेल. तर इव्हनिंगला मग त्यांनी मला कॉल केला. तर मी त्यांना सांगितलं, की हे बघा मला परिक्रमाला जायचंय. मी फक्त माझ्या हसबंडला आणि माझ्या डॉटरला सांगितलंय. बोथ ऑफ म्हणजे डॉटर रेडी आहे, हसबंड रेडी नाहीये. त्यांनी माझ्यासमोर अशा अटी ठेवलेल्या आहेत आणि मी बाकी कोणाला सांगितलं नाही. मी इंडियाला माझ्या इन-लॉजकडे आलीये. तर ते म्हटले, की "मैया तुम्हाला जायचंय जावा. तुमची परिक्रमा नक्की होईल. फक्त असं करा आता तर घरी जाऊन सांगा तुम्ही आता ते होईल. सेकंड तुम्ही जर उचलताय परिक्रमा, मी त्यांना सांगितलेलं की मी डिसेंबरचा प्लॅन करते. ते म्हणजे डिसेंबर परिक्रमा रॉंग टाइम आहे उचलायचा. तुम्ही नोव्हेंबरला उचला. तर मी म्हटलेलं ठीक आहे. मग मी आतमध्ये आले घरात आणि मग मी आमच्या सासू आणि सासऱ्यांना सांगितलं, की मी असा जर्नी प्लॅन करते. माझी जायची इच्छा आहे. तर ऑफकोर्स दे वर नॉट सरप्राईज. अगेन लोन लेडी, मी तिकडनं येतेय. मला आता इंडियाचं देअर आर मेनी थिंग्स ॲज वेल, नॉट विप्लाश बट अजून पण बऱ्याचशा गोष्टी. तर ते नाही म्हणाले ते. मग नंतर ते म्हणले, की जर तुझा नवरा हो म्हणत असेल, तर मग तू जाऊ शकते. तर मग आय नो की माझा नवरा नाहीतरी नाही म्हणतोय. मी तेवढ्या पिरियडमध्ये माझी बहीण बॉम्बेला राहते. तर मी जस्ट आयडिया फ्लोट केली तिला, की तुला काय वाटतं? तुला ऐकलंस का हे परिक्रमा? नॉट टेलिंग की मला जायची इच्छा आहे, बट जस्ट जनरल. तर ती म्हणली आमच्या बिल्डिंगमध्ये कोणीतरी केलेली आहे ही. तर मी तिला विचारते किंवा त्यांना करायची इच्छा आहे, समथिंग ऑन दॅट लाईन्स. आणि तिने मला तो नंबर पास ऑन केला. त्यांच्याशी जेव्हा मी कॉन्टॅक्ट केला, तर मी त्यांना म्हटलं, की मी युके मधनं आहे आणि मला परिक्रमा करायची इच्छा आहे. तर तुम्ही परिक्रमेला जाऊन आलाय. ते म्हणे, "हां, माझ्या 3 परिक्रमा जाऊन झाल्यात आणि आम्ही अजून एक परिक्रमा करायचा प्लॅन करतोय. त्याच वेळेस जेव्हा मी प्लॅन करतेय." आणि ते म्हणले, "आमच्याबरोबर 4-5 लेडीजचा ग्रुप जमतोय आमचा. तर आम्ही बहुतेक 5 ते 7 लेडीज रफली आमच्या झालेल्या आहेत. आणि मी ऑलरेडी जाऊन आलेली आहे 3 वेळा परिक्रमेला. तर मी एका व्हॅनवाल्याशी बोलली आहे. तर आम्ही एक पोर्टर काइंड ऑफ व्हॅनवाला आमच्याबरोबर येणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सगळे लगेच टाकणार आहे." तर मी म्हटलं, "वॉव!" असं मनातच मला वाटायला लागलं, मला इंडिकेशन्स येतात. तर ते म्हटले, की "तुला यायचंय का?" म्हटलं, "अरे ऑफकोर्स तुमचं जर असेल तुमच्या ह्याच्यात, तर मी ऑफकोर्स जॉइन करेन." मग त्यांना म्हटलं, "तुम्ही माझ्या हसबंडशी पण थोडंसं टॉक करताल का?" ते म्हणे, "हां, हां, मी करेल अँड व्हॉटएव्हर." तर मी नंतर हसबंडला कॉल केला आणि मी म्हटलं, "बघ तू माझ्यासमोर 2 अटी ठेवल्या होत्या. तर हे 2 झाल्यात. तर मी परिक्रमेला जाऊ का?" तर तो म्हटला, "मी आता इंडियाला येतोच आहे. माझ्या डॉटरचं जे चाललंय फंक्शन त्याच्यासाठी तो येणारच होता. मग आपण डिस्कस करू." तो इंडियाला आला. मी सगळं ते प्लॅन आउट केलेलं त्याला सांगितलंय, हा ग्रुप आहे, पोर्टर आहे, सगळं झालंय. आता मी जाऊ का? तर ओके, हो, नाही चाललं होतं आमचं आणि मग त्याच्यामध्ये माझी सिस्टर इन लॉ घरी आली होती आणि अनायासा तिने एक रक्सॅक दिली. कॅम्पिंग बॅग असती ना तशी. तर मी तिला म्हटलं, "तू रक्सॅक का दिलीस अचानक?" तर ती म्हणली, तुला नाही दिली आहे, तुझ्या मुलासाठी म्हणजे माझ्या मुला नितीशसाठी दिली आहे." तर आय लुक्ड ॲट माय हसबंड आणि त्याला म्हटलं, "हे इंडिकेशन तुला दिसत नाहीये? रक्सॅक दिली आहे. संबंध नाहीये. रक्सॅक नाही ॲक्चुअली कॅम्पिंग बॅग." म्हटलं, "मग ही कॅम्पिंग माझी जाण्याची तयारी चालली असं नाही वाटत आहे तुला?" म्हटलं, "आता तरी हो करून टाक." सो समहाऊ माईट बी ते सगळं थोडंसं असं त्याला पण आणि तो पण थोडासा स्पिरिच्युअल म्हणजे त्याला मी असं थोडेसे लिंक जोडून देत होते सगळ्याची. तर तो म्हटला, "ठीक आहे, चल जाते." तर मग मी इंडियावरनं युकेला जाऊच तोपर्यंत मग मी ते तिकीट करून घेतली. 1 मंथ तेवढ्या पिरियडमध्ये गेला. समहाऊ मी इंडियाला गेली. आम्ही सगळे गेलो. आय सेटल्ड देअर. 1 मंथ नंतर मी त्या लेडीजशी परत कॉन्टॅक्ट करायचा ट्राय केला, की काय चाललंय. बट समहाऊ तो जो ग्रुप फॉर्म झाला होता, दॅट ग्रुप वॉज नो मोर.
तो ग्रुप डिझॉल्व्ह झालेला, ते व्हॅन डिझॉल्व्ह झालेली. सो नथिंग. त्या लेडीज मधलं कोणी त्या परिक्रमेला गेली नाही. मी गेली. बट समहाव दिस वॉज मैयाज प्लॅनिंग फॉर मी टू गो ऑन दिस जर्नी. सो मला माहित होतं की माझं आता हे जमलेलं आहे. सो दिस वॉज माय समहाव इंडिकेशन्स मैया बरोबर झालेली. याच जर्नीमध्ये असं झालं की जेव्हा माझं सगळं सेटल झालं आणि मला सिंक इन झालं की मी चाललीये, त्याच्यानंतर मला प्रॉब्लेम्स दिसायला लागले. बिकॉज आता तर मी केलं होतं हे एकदम जायचंय. आय डिडंट थिंक अबाउट मच थिंग. बट नंतर जेव्हा मग मी असं थिंक केलं मेंटली जाऊन, नाव सेटल, की मी हे काय करतेय, मी का करतेय, मी कशासाठी ही जर्नी केली आहे, तर मला आन्सर्स मिळत नव्हते. आय वॉज लाईक, मी माझी कसं बसाया घर काइंड ऑफ आहे ना उजाड करून चाललीये, माझा बिझनेस सोडून चाललीये, माझी फॅमिली आहे जिथे बघायला कोणी नाही, आम्हीच फक्त तिथे राहतो. मग कोण बघणार आहे घरात, खाण्याचं पिण्याची सोय कशी होणार आहे, घरात 2 प्राणी आहेत त्यांच्याकडे कोण बघणार आहे. माझी मुलगी जस्ट 12ची आहे, तिचे एक्झाम्स आहेत, तिचे 2 टेट टॉक्स होणार होते, तिचे टेट टॉक्सला कसं होणार आहे. मला बाकी सगळे प्रॉब्लेम्स दिसायला लागले त्याच्यानंतर. मग मला विप्लाश दिसायला लागला की मी एवढी कॉन्फिडेंटली बघतेय पण मला विप्लाश आहे, मी लगेच पिकअप करू शकत नाहीये. मला ऍलर्जीज आहेत, मला डस्ट ऍलर्जीज आहेत. मी म्हटलं मी इंडियाला चालले, तिथे तर डस्ट असणार आहे, मी ते कसं करणार आहे. मला तिखट खायची सवय नाहीये, मला मांडी घालून बसायची सवय नाहीये. तिकडचे जे आहेत, जे परिक्रमाच्या मी 2-3 व्हिडिओज बघितलेले त्याच्यामध्ये डोलडाल, जे टॉयलेट फॅसिलिटीज, अंघोळ फॅसिलिटीज, म्हटलं मी कशी हे सगळं उघड्यावरती करणार आहे. मला तेव्हा सगळे प्रॉब्लेम्स दिसायला लागले की मी हे रॉंग केलेलं आहे. त्याच पिरियडमध्ये झालं की माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न ठरलेलं. आमच्या घरातलं हे पहिलं लग्न होतं. तर आमच्या घरात ते आल्यावरती माझ्या घरात ते पण झालं. मी तोपर्यंत केलं नव्हतं की मी जाणार आहे म्हणून. तर ते लग्न आल्यावरती माझ्या मम्मीशी जेव्हा टॉक केलं मी, तर माझी मम्मी म्हटली, म्हणजे तिला माहित नव्हतं हे काय, लग्नाचा प्लॅनिंगसाठी मला फोन केलेला. तर मी तिला सांगतो ते, अगं माझी इच्छा आहे काइंड ऑफ परिक्रमाचं. ती म्हणे नाही नाही आता काही करू नकोस, पुढच्या वर्षी करतो, आता घरातलं पहिलं लग्न आहे. पण मी म्हटलं अगं आई, परिक्रमा माझ्याशिवाय होणार नाही, पण लग्न तर होऊ शकेल ना. म्हटलं मी आता मेले तर म्हटलं कोण बघणार आहे म्हटलं परिक्रमा, माझी ती अर्धवट राहील. तर मम्मीनी ती आयडिया हे केली. मी म्हटलं आय विल डायरेक्टली टॉक टू माय सिस्टर, म्हणून मी बहिणीला फोन केला आणि तिला म्हटलं, माझ्या बहिणीचं नाव शिल्पा आहे. तिला म्हटलं हे बघ शिल्पा, मी अजून एक्सेप्ट फॉर कोणालाही माहित नाहीये, आमच्या फक्त सासू सासऱ्यांना, माझ्या घरात फक्त माहितीये की मी ऑलरेडी तिकीट बुक केलेली आहे, मी परिक्रमाला चाललीये. म्हणलं मी फक्त कोणालाही अजून सांगितलं नाही आणि मी सांगणारही नाही. म्हटलं मी तुला सांगतेय कारण का घरात लग्न आहे आणि मी एकुलती एक मावशी आहे, तुमचं प्लॅनिंग माझ्या अराउंड चाललंय. ती म्हणली तू सांगितलं नाहीस, तिकीट पण ऑलरेडी बुक केलंय. म्हटलं अगं मी केलं कारण का सांगितलं तर मला सगळ्यांना माझे प्रॉब्लेम्स दिसायला लागतील आणि मी ते ऐकायला लागले तर मला पण माझ्यात प्रॉब्लेम दिसायला लागेल की आहेत ते प्रॉब्लेम्स. म्हटलं मला ते ऐकायचे नाहीयेत कारण का मला माहिती आहेत ते आहेत, तर मी जोपर्यंत निघणार नाही मी कुणालाही सांगणार नाही. ती म्हटली आता जर तू तिकीट बुकच केलंय तर काय सांगू. मी म्हटलं बघ तू जर म्हणलीस नको तर मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी परिक्रमा स्टार्ट करीन. म्हणलं मी तिला ऑप्शन सांगितला नव्हता, पण माझ्या डोक्यात होतं की मी खंडित परिक्रमा करीन म्हणून. पण मी तिला सांगितलं तू मला फक्त सांग, मी सॉर्ट आउट करीन काय करायचंय पुढे, तू मला फक्त सांग की मी जाऊ का नको जाऊ, तू जसं असेल ते. म्हटलं मी घरातले प्रॉब्लेम सॉर्ट केलेत, ते माझे एक्झाम्स होते. म्हटलं घरातलं मी डील केलंय, बाहेरचे प्रॉब्लेम्स मला येतच राहणार आहे जोपर्यंत मी हे जर्नीला जात नाहीये. तर आय एम गोइंग टू हॅव ऑल दिस थिंग्स कमिंग. ती म्हटली नाही तू हे जर प्लॅन केलायस आणि आहे तर नको, स्पिरिच्युअल जर्नीला चाललीयस तू जा, काही प्रॉब्लेम नाहीये. तर आहे पास आउट. म्हटलं ठीक आहे, झालंय हे पण माझं क्लिअर आउट झालंय. तर मग मी ते सगळं करत करत सो आय न्यू की हे सगळ्या माझ्या हळूहळू टेस्ट होत्या. मी घरी आले आणि त्याच्यानंतर जेव्हा मग मी सिंक इन करत होते तेव्हा एकदा वॉक करताना मी मैयाशी फर्स्ट टाइम टॉक केलेला आणि मी मैयाला म्हटलं की मैया आता मला खूप प्रॉब्लेम्स दिसायला लागलेत, मी बऱ्याचशा गोष्टी नाही करू शकत, तर मला फक्त मला तुझ्याकडनं एक इंडिकेशन पाहिजे म्हटलं. आणि जर
हे जर तुम्हाला इंडिकेट केलं ना, तर मी हे सगळं विसरून जाणार आहे, की मी इंडियामध्ये येऊन कशी सर्व्हाइव्ह करेन. मी सर्व्हाइव्ह करेन बिकॉज आय नो यू आर विथ मी. हम्म, तर म्हणलं मी तिथे चालली आहे, मला बऱ्याचशा गोष्टी लागतात. हम्म, मला तू परिक्रमामध्ये लागणारी एक गोष्ट मला दे आणि दॅट इज गोइंग टू बी तुझा प्रसाद माझ्यासाठी आणि मी ती कन्सिडर करणार आहे, की तू मला टिक केलंयस, की मी तुझ्या बुक्समध्ये आणि मी तुला कॉल केलेला आहे आणि हम्म. तू ये इथं बाळा, मी तुझं बघून घेईल सगळं. बरं. मी तिला म्हटलं, की मैया मला आहे ना तिथे वॉकिंग करायला दंड लागतो आणि तो दंड युकेला तर काही मिळणार नाहीये. हम्म, पण मला इथे रेप्लिका मिळतो, इथे वॉकिंग स्टिक्स. हम्म, मला तू इथे वॉकिंग स्टिक्स दे, पण त्या वॉकिंग स्टिक्स मला फ्री मध्ये पाहिजे. हम्म, मी ते स्टिक्स बाय करणार नाहीये. हम्म, मला काही कर, तू अमेझॉनची फ्री डिलिव्हरी दे, हम्म. मला कोणीतरी गिफ्ट दे, आय डोंट केअर तू कशी देती, मला ते दे. बरं. आणि ते जर आलं तर मी त्याच्यानंतर काही क्वेश्चन आस्क करणार नाहीये. आय एम डन आस्किंग. And then I just continued my journey. After 1 month, when I forgot about all this my chat, आणि त्याच्यानंतर एक दिवस मी वॉक करत होते, माझी प्रॅक्टिस स्टार्ट केलेली मी, हम्म, आणि somehow I was guided की आज ह्या रस्त्याने नको जावास, तू ह्या रस्त्याने जा. आणि मला हे इन्सिडेंट लक्षात राहिलं, कारण का माझ्या लक्षात असं आलं की आज मी गाईड होतीये डिफरंट काहीतरी करायला. मी हे लक्षात ठेवायला पाहिजे ना, कधीतरी युज होईल असं. आणि ते ऍक्च्युली झालं की मी त्या दिवशी चालत होते आणि वेगळ्या रस्त्याने गेले आणि कुठल्या तरी घराच्या बाहेर मला काहीतरी दिसलं. मला लांबनं असं वाटत होतं की दिस इज समथिंग आय एम लुकिंग आउट फॉर. बट क्वेश्चन नेहमी निगेटिव्ह असतात आपल्या ह्याच्यात ना, की आपण पॉझिटिव्ह थिंक करत नाही. म्हणलं नाही, हे काहीतरी ओल्ड लोकांचं दिसतंय. हम्म, मी इग्नोर केलं. हम्म, युके मध्ये असं असतं की जेव्हा तुम्हाला काही नको असतात गोष्टी, तर लोक त्यांच्या घराच्या बाहेर ठेवतात. तर आमच्या इथं तसं स्पेशल नीड्स आणि ह्याची खूप फॅसिलिटीज असतात. तर माझ्या डोक्यात हे स्पेशल नीडच्या रिलेटेड काहीतरी ठेवलंय. पॉझिटिव्ह थिंकिंग कधी करतच नाही आपण, ह्युमन्स नेहमी नेगेटिव्हच थिंक करतो. बट ॲज आय वेंट क्लोजर आय सॉ की इट इज समथिंग दॅट आय वॉन्टेड अँड आय हॅड रिक्वेस्टेड. दे वेअर वॉकिंग स्टिक्स आणि दे वेअर ब्रँड न्यू वॉकिंग स्टिक्स. मला सरप्राईज झालं बिकॉज दे लुक टोटली ब्रँड न्यू. मी ते स्टिक्स पिकअप केले आणि मी ते त्यांच्या घरी गेले. मी त्यांची बेल प्रेस केली. मी त्यांना म्हटलं, तुमच्या घराच्या बाहेर 2 वॉकिंग स्टिक्स आहेत, ते तुम्ही घरात आणायला विसरलात का तुम्ही ते डोनेशनला ठेवलात? तर एक मुलगा आला आणि तो मला म्हटला, आंटी आय हॅव, आंटी इंग्लिशमध्ये मला म्हटला तो, आंटी आय हॅड गॉन टू बर्लिन अँड मला ते पाहिजे होता कॅम्पिंग. I have bought, but I don't need it anymore. So if you want, you can please take it. So I took those things, and these are the walking sticks which Maya gifted to me. This came in UK. जेव्हा हे आलं UK मध्ये, त्याच्यानंतर मला जे काही क्वेश्चन्स होते, मी एकटी परिक्रमा कशी करणार आहे, किंवा मी एकटी परिक्रमाला चाललीये, मी कशी सर्व्हाइव्ह करणार आहे, मी सगळे क्वेश्चन्स होते. मी ते सगळे क्वेश्चन्स ड्रॉप केले आणि त्याच्यानंतर आय टुक दिस ॲज मैयाज प्रसाद. नो क्वेश्चन्स आस्क. मी घरी घेऊन गेले, हजबंडला सांगितलं, फॅमिलीला सांगितलं की आता जे काही तुम्हाला येत आहेत निगेटिव्ह क्वेश्चन्स, प्लीज ड्रॉप, बिकॉज मला हे इंडिकेशन आलेलं आहे. आय एम बिन कॉल्ड, मी या जर्नीला कॉल्ड आहे. मैया इज गोइंग टू लुक आफ्टर मी. तर आता प्लीज जास्त विचार करू नका. सो दिस इज हाव माझं जर्नी स्टार्ट झालंय. बरं. तुम्ही जेव्हा परिक्रमा सुरू केली इथे इंडियामध्ये येऊन, त्याच्यानंतर परिक्रमेतले काही असे प्रसंग असतील जे तुमच्या आठवणीत राहिले, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? परिक्रमामध्ये प्रचंड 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 अनुभव झालेत माझा. ऍब्सोल्युटली वंडरफुल एक्सपिरियन्सेस झालेले आहेत. किती मी ह्याच्यामध्ये फिट करू शकेल आय कांट से, बट आय विल से एक थिंग की मी जेव्हा ही जर्नी स्टार्ट केलेली, तर मी मैयाचं नाव ऐकलं नव्हतं. मला मैया काय माहित नव्हती. मला गंगा जमुना सरस्वती एवढंच माहित होतं. मी परिक्रमेला आली बिकॉज मला हे अचानक काहीतरी इंट्युशन्स, मी खूप इंट्युशन्स वरती बिलीव्ह करते, मला हे आलं आणि मी त्याला एक्सेप्ट केलं.
परिक्रमावरती आल्याच्या आधी हे स्टिक्सचं माझ्या बरोबर झालेलं, सो आय वॉज व्हेरी हॅपी. बट परिक्रमावरती मी जे व्हिडिओज बघत होते की लोकांना मैया दिसली और व्हॉट एव्हर, बरेचसे एक्सपिरियन्सेस आलेले लोकांना, बट मला ट्रस्ट नव्हता. मी जेव्हा जर्नी स्टार्ट केली तेव्हाही मला ट्रस्ट नव्हता. लोकांनी मला विचारलं, तू युके मधनं परिक्रमा का स्टार्ट केली, तू काय मन्नत मागितलीस, तू क्वेश्चन्स असतात. म्हटलं फ्रँकली स्पीकिंग नथिंग. मैयानी कॉल केलाय, मी आलीये, नथिंग मोर दॅन दॅट. परिक्रमा जेव्हा स्टार्ट केलेली तेव्हा आमच्याबरोबर एक प्रभू चालत होते आणि फॉर 1 वीक जेव्हा पण आम्हाला काही लागलं, खाणं पिणं, टॉयलेट व्हॉट एव्हर, तर मी त्याला म्हणायचे, टॉक टू युअर मैया, टेल युअर मैया, तुझ्या मैयाशी जरा बोल, आपला आज जरा ना खायची सोय होऊन दे, किंवा लागलं तर मैयाला विचार जरा काहीतरी पाणी आश्रम चांगलं सोय करून दे. 1 वीक साठी इट वेंट अमेझिंग बिकॉज व्हॉट एव्हर यू आस्क सगळ्या गोष्टी होत होत्या. 1 वीक नंतर तो मला म्हटला, मी तुझ्यासाठी बोलणार नाही, तुझ्याकडे तुझी मैया आहे, तू तुझ्या मैयाशी बोलायला शिक. म्हटलं मी फेवरेट चाइल्ड नाहीये, तू फेवरेट चाइल्ड आहे, तुझं ऐकते, आठवड्यापासून ऐकते, मला कॉन्फिडन्स नाही बाबा, तू तुझं ऐक. म्हटलं माझं खाणं पिणं आश्रम सॉर्टेड आहे, परिक्रमा मी करतेय, तर तू तुझं काम करत राहा. तर म्हटलं नाही, मी आता बोलणार नाहीये, तू तुझं काम कर आणि आता तू बोलायला शिक मैयाशी. दॅट वॉज द टाइम की आता मला हे करायचं होतं, बट मैयाने अजून थोडं चालू केलं नव्हतं. समहाव मैयाला त्यांची प्रचिती घडून देण्याची होती. आमचा समहाव वी डिवायडेड आफ्टर समटाइम्स बिकॉज परिक्रमामध्ये कोणी तुमच्या बरोबर जास्ती दिवस टिकू शकत नाही. तर स्प्लिट झालो आम्ही. ना प्रॉब्लेम होता की बिकॉज मला विप्लॅश आहे, मी खूप मोठी स्टोरीज आहे की मी अर्ध लगेच माझ्या आश्रम मध्ये ऑलरेडी सोडून दिलेलं. तर मी लाईट आज चालली होती. मी स्लिपिंग बॅग्स, चार्जर्स, साबण, वड्या, ब्रशेस सगळं जे काय सोडलं होतं मी, एक्सेप्ट पेअर ऑफ क्लोथ काही नव्हतं ठेवलेलं. तर मी साबणाची वडी, ब्रश हे सगळं त्या प्रभूंच्या बॅगमध्ये टाकले, विसरून गेलेली. आणि 2 दिवसांनी मला रिअलाइज झालं, अरे कपडे वॉश करायचे, कपडे संपलेले आहेत आपल्याकडे. तर मी बोलता बोलता फर्स्ट टाइम आता मी बोलायला लागलेली मैयाशी आणि मी तेव्हा फर्स्ट टाइम मैयाला म्हंटल, मैया हात दुखतोय, सामान कशी तरी उचलतीये. म्हटलं कपडे धुवायला साबण आणि हे सगळं मी त्याच्याकडे विसरून आलीये, माझ्याकडे नाहीये. आणि आम्ही दोघांनी हे केलं होतं की आम्ही बाय नव्हतो करत काय स्टाफ, आम्ही सगळं मैयाच्या भरोश्यावरती सोडलं होतं की ती करून देईल तसं करून देईल. तर म्हटलं मी आता बाय तर काय येणार नाहीये काय, पण म्हटलं कपडे घाण झालेले आहेत, मी अक्षरशः फकिरी अवस्थेत आलेली आहे, कपडे एवढे घाण झालेत की मला लोक क्रॉस करत नाहीत. म्हणलं की मला माझी लाज वाटायला लागली आहे, मी अक्षरशः पिवळी दिसायला लागली, खालनं चिखलानी माखलेत कपडे. म्हणलं बट माझ्याकडे काही वॉशिंगला नाहीये आणि मेन म्हणजे मी पाण्यातनं कपडे काढतेय पण माझा हात प्रचंड दुखतोय, असा जोर लागत नाहीये. तर हे सगळं माझं टॉक चाललाय, मैयाशीच बोलतेय मी डोक्यामध्ये. आणि मी मैयाला म्हटलं, मैया यार काहीतरी कर प्लीज, माझे कपडे वॉश करून दे ग आज, म्हटलं खूप घाण झाले, मला माझी लाज वाटायला लागली. अँड देन आय ड्रॉप्ड, फॉरगेट झाली. एक रस्ता चुकली आणि एका आश्रम मध्ये पोहोचली मी. त्या आश्रम मध्ये पोचल्या ते जे प्रभू होते त्यांनी मला इतक्या प्रेमाने आमंत्रण दिलं आणि ते म्हणे की अरे मैया, कितने सालों से हम आपकी राह देख रहे हैं, आपका रास्ता निहार रहे हैं, आ जाओ, बहुत साल लगा दिया यहाँ आने के लिए. आय वॉज लाईक माय गॉड, मलाच म्हणताय ते असं. म्हटलं मी लाईक की मी गेली, मी थांबले, मला ते बोलले त्यांच्याशी, मग त्यांनी मला बालभोग दिला, मग खाल्लं त्यांच्यावर. आणि मग युजली प्रभूजी थांबवतात, तुम्हाला बालभोगला थांबवतात किंवा तुम्हाला भोजन प्रसादीला थांबवतात किंवा रात्री झाली असेल तर तुम्हाला झोपायला थांबवतात. दिस 3 थिंग्स युजली परिक्रमामध्ये थांबवतात. मग मी नंतर खाल्लं, त्यांच्याशी गप्पा मारले आणि त्याच्यानंतर मी म्हटलं प्रभूजी मी एकटीच चालतेय, तर माझा हार्ड स्टॉप असतो बिकॉज मी सोलो वॉक करते, मी 3 पर्यंत थांबते, जास्तीत जास्त 4 पर्यंत थांबते, ह्याच्या पुढे मी जास्ती थांबत नाही. म्हटलं तर मी आता निघते, लंचला अजून टाइम आहे बिकॉज आताशी 9 वाजलेत, तर मी दुसऱ्या आश्रम मध्ये कुठेतरी 11:30-12 पर्यंत थांबेल, अजून 2 तास चालते.
मी जसं सामान उचललं ते मला म्हणे, "मैया नका जाऊ, थांबा इकडेच." म्हटलं, "नाही प्रभूजी, 12ला ना मी कुठेतरी दुसरीकडे थांबेल." म्हटलं, "9 खूपच लवकर आहे." हम्म. तर म्हणे, "नाही मैया थांबा इथे, आम्ही कपडे धुवून देतो." म्हटलं, "काय?" तर म्हणे, "हो मैया, आम्ही कपडे धुवून देतो आणि सुकवून पण देतो." म्हणलं, "काय म्हणताय? खरंच आहे?" तर म्हणे, "हो मैया, आम्ही कपडे धुवून देतो, सुकवून देतो, पांढरे शुभ्र करून देतो." मला मी टोटली कन्फ्युज. मला वाटलं, म्हणजे मला असं वाटत होतं मी थिंक अलाउड केलंय का, किंवा काय हे असं काय मजा करतायत माझी. म्हटलं, कारण का मी आतापर्यंत आश्रममध्ये इतके दिवस मध्ये कोणी कुठल्याही ह्याचं ऐकलं नाही, कपडे धुवून देण्याचं पद्धत. तर मग मला ते आतमध्ये आश्रममध्ये घेऊन गेले. तर प्रभूजींसाठी वॉशिंग मशीन होतं जिथे प्रभू लोकांचं कपडे वॉश होतात. तर ते मला म्हणले की मैया, ह्याच्यामध्ये तुम्ही कपडे वॉश करू शकतात. तर मी एकदम सरप्राईज, मी एकदम गॉबस्मॅक, म्हणजे मी काय सांगायचं असं झालेलं मला. मी त्यांना मग सांगितलं, "प्रभू, मी आता आश्रममध्ये यायच्या वेळेस मैयाला सांगत होते, की मैया माझा हात दुखतोय, कपडे खूप घाण झालेत. मला प्लीज कपडे वॉशिंग करून पाहिजेलेत ग, आणि तुम्ही मला कपडे वॉशिंगचं सांगताय." तर म्हणे, "अभी तो रुक जाओ मैया." म्हणलं, "ऑफकोर्स," म्हणलं, "तुम्ही मला असं सांगितलंय, हे तर मैयाचा आदेश आहे, मला थांबायला, मी तर थांबणारच." तर मग मी त्यांना म्हटलं, "प्रभूजी, माझ्याकडे एकच पेअर ऑफ क्लोथ्स आहे. माझा दुसरा जो आहे," म्हटलं, "मला दुसरं काहीतरी घालायला देता का, की मी दोन्ही वॉश करून टाकते." म्हटलं, "एकदा स्वच्छ होते." मग आश्रममध्ये त्यांनी सगळीकडे सर्च मारला माझ्यासाठी, कुठनं तरी वरचं आणि कुठनं तरी खालचं काहीतरी शोधलं. मला ते घालायला दिलं. मी फुल माझी बॅग वॉशिंगला टाकली. मला 12 पर्यंत त्यांनी थांबवलं. मग कपडे माझे सुकवले, वॉश केले, सुकवले, ड्राय केले, कडकडीत उन्हामध्ये सुकवून घडी घालून मला ते दिले. हा माझा फर्स्ट इन्सिडेंट झाला मैयाबरोबर, की मला कळालं की ही वाली गोष्ट, मी ही वाली स्पेसिफिक का म्हणतेय, कारण का मी ऐकलेलं खाणं-पिणं आणि बऱ्याचशा गोष्टी होतात लोकांच्या. बट ही थोडीशी आउट ऑफ द बॉक्स होती आणि ही माझ्याबरोबर व्हायला होण्यास, म्हणजे दिस वॉज समथिंग आय नीडेड, माझं ट्रस्ट फॉर्म व्हायला. कारण का ही जर झाली नसती, खाणं-पिण्याचं काहीतरी झाली असती, तर मी माईट बी म्हटलं असती, "तुका लागलाय" म्हणून. बट ही थोडीशी आउट ऑफ द बॉक्स होती. म्हणून हा माझा फर्स्ट होता, की मी मैयाचा माझा आमची जोडगोळी पटली, की आय ट्रस्टेड. ह्याच्यानंतर माझ्याबरोबर इतक्या गोष्टी होत गेल्या आणि अशा होत गेल्या, की मला त्याच्यासाठी थिंक नव्हतं करायला लागत, की ही गोष्ट झालीये. ही झाली. तर हा माझा फर्स्ट होता स्पिरिच्युअल इन्सिडेंट. याच्या पुढे असं झालं, की तर याच्या पुढे असं झालं, की आश्रममधनं निघालेली आणि मला तेव्हा किलोमीटर्स, बिकॉज मी सोलो करत होते. आपल्याला किलोमीटर्स काउंट करायची सवय नसती. मला काही कळत नव्हतं. म्हणजे मला असं म्हणजे म्हटलं, की "भैया आप कितना चलते हो?" "कितना चलते हो?" मी 3 वाजेपर्यंत चालते असं सांगायला. "नाही, नाही, म्हणजे तुम्ही किती किलोमीटर्स चालता?" तर मला असं काही आयडिया नव्हती किती मी म्हणायचे, माहित नाही, मी जिथं दमते मी तिथं थांबते. असं म्हणते, की आम्ही आश्रम बघून थांबते. दॅट वॉज माय आन्सर. तर मी त्या आश्रममधनं निघायच्या वेळेस मी युज्युअली चेक करायचं ना, मी त्या आश्रममध्ये विचारलेलं आहे का, की मला 3 पर्यंत चालायचंय. मी सोलो फिमेल वॉकर आहे. माझ्याबरोबर कोणी नाहीये. तर मी कुठल्याही आश्रमामध्ये 3 ते 4 मॅक्सिमम पर्यंत थांबते. मी दुपारी स्टार्ट करत होते आफ्टर जेवण. तर ते मला म्हणले, की "मैया 12 किलोमीटरवरती आश्रम आहे." तर मला 12 किलोमीटर मी जज करत नव्हते. म्हणजे मला माहित नव्हतं, की 12 किलोमीटर मला किती तास लागणार आहे. मला वाटलेलं ठीक आहे, 12 किलोमीटर मी 3 पर्यंत पोहोचेन. तर ते म्हणले, "मैयाचं तट राईट आहे आणि पाय दिसूनच येईल." तर प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तुम्ही ग्रासमधनं चालता तर पाऊलवाट आखलेली असती. बट मैयाच्या तटावरनं पेबल्स होते तिथे. तर लांबनं बघितलं तर तुम्हाला ती वाट दिसत होती. बट जेव्हा तुम्ही वॉक करता, ती वॉक डिसअपिअर होती. कारण का सगळंच एकसारखं दिसायला लागतं. तर मी जर्नी करताना स्टार्ट केली. 12 वाजताच थिंक केलेली, जेवण लवकर झालेलं माझं म्हणून. मी म्हटलं, "लोकं जेवून माझ्या मागे येऊन जातील." तर मी वॉक करायला लागली. करतेय. ऑलमोस्ट मी 2 पर्यंत, 12 ते 2 वॉक केला माझा. 2:30 झाले. 2:30 झाली. तर बघते माझ्या मागे कोणी नाही, माझ्या पुढे कोणी नाही. रिबन्स दिसत नाहीयेत.
मला झालं मी रॉंग पाथ घेतलेला आहे कारण का दिसत नाहीये. हम्म, म्हटलं मी रॉंग आलेली आहे इथे. हम्म, तर मी आता मैयाशी बोलायला लागली. मी मैयाला म्हटलं मैया आय थिंक सो रिबन्स नाहीये, हम्म, इंडिकेशन नाहीये, माझा रॉंग पाथ झालेला आहे. मैया मला काहीतरी इंडिकेट कर, मी काहीतरी कर. हम्म, मी तरी वॉक करत होती. अजून पुढे आले. ऑलमोस्ट 3 वाजायला लागलेले. माझा हार्ड स्टॉप असतो 3 वाजता. 3च्या आसपास पोचायला लागलेली आणि आम्ही रिअलाइज मी आहे ना अशी डिच मधनं वॉक करते. म्हणजे असं होतं माईट बी तिथे जेव्हा नदी वाहत असेल तेव्हा तो नदीचा प्लेस असेल. बट नाव इट इज राईट साईडला मला माउंटन्स दिसत आहेत, लेफ्ट साईडला खूप लॉंग माउंटन्स आहे, म्हणजे अशी हाईट आहे त्यांना. आता मी स्कॅड झालेली. तो द फर्स्ट टाइम मला ऍक्च्युअली मध्ये स्कॅड झालं की मला प्रचंड भीती वाटली. मागे टर्न करून बघितलं, लांब लांब पर्यंत मला कोणीही दिसत नाहीये पांढरा रंग चालताना. पुढे काही दिसत नाहीये, सेम जर्नी दिसतीये. मला आता मनात आलं की मी जर उलटी जायला लागली कारण का रस्ता जर माझा रॉंग आहे, मला वाटलं म्हणजे मला कळत होतं मी जर रस्ता रॉंग आहे. म्हटलं मी जर गेली मागे मला 3 आवर्स मागे प्लस परिक्रमामध्ये उलट जात नाही, मी जात नव्हती उलटी. म्हटलं म्हणजे मला आता सरळच जायचंय. इंडिकेशन नाहीये. मी माउंटन चढू तर ती माउंटन अशी राऊंड दिसत होती, मी चढायला पॉसिबल नव्हतं. आणि राईटला पण सेम सिच्युएशन होती. आता मी घाबरलेली. मैयाला म्हणलं मैया मला तसं बघायला गेलं तर ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये म्हटलं. थोडाफार कॉन्फिडन्स आहे त्या ह्याच्याने तर मी जर्नी केली म्हटलं, नाहीतर माझा परिक्रमा करणं विदाऊट कॉन्फिडन्स नाही करू शकणार आहे ना. म्हटलं थोडासा कॉन्फिडन्स आहे. मी पुढे गेली आणि मी बसले आणि मी मैयाला म्हटलं मैया राहिला तुला जो काय कॉन्फिडन्स होता 0 झालेला आहे. आय हॅव बिकम 0. तर तुला जर वाटत होता की माझ्यामध्ये कॉन्फिडन्स पण आहे, आता तो कॉन्फिडन्स पण नाहीये. मी 0 ब्लँक स्लेट झालेली आहे. आता तरी प्लीज गाईड कर म्हटलं. आणि म्हटलं जर नाही तर मी ऑलमोस्ट 3-3:30च्या आसपास व्हायला लागलीये, अंधार पडणार आहे आणि मी जर इथे अडकले मला इथे झोपायला लागणार आहे. म्हटलं बिकॉज मला विप्लाश आहे, मी पाणी कॅरी करत नव्हते. तर मी पाणीवरती कॉम्प्रोमाइज केलेलं. मला तहान लागलेली, मला थोडंसं चक्कर सारखं यायला लागलेलं. म्हटलं मी इथे जर चक्कर येऊन पडले तर माझी जर्नी फिनिश. म्हटलं मी उद्या लगेच उचलणार आहे, मी घरी जाणार आहे. की तू मला इंडिकेट केलंय की तुला बाळा इथपर्यंत चालायचं होतं, पिच्छे बडो आम्ही घर जाने का वक्त आ गया. तर मला असं गिडी होत होतं म्हणून मी थोडा वेळ बसले आणि मी म्हटलं लास्ट ट्राय आपण वॉक करणार आहे. आणि नाही तर नर्मदे हार आय डोंट नो व्हॉट इज गोइंग टू हॅपन. मी आय हॅड नो क्लू फ्रँकली स्पीकिंग, बिकॉज मी गिव्ह अप केलेली ती जर्नी तिथे. चालत होती आणि मला अचानक तो जो रस्ता असा स्ट्रेट होता तिथे मला असा व्ही सारखा दिसला. मध्ये एक त्या पेबल्सच्या मध्ये एक ग्रासी बिट दिसला आणि त्या ग्रासच्या बिट मध्ये मला एक व्हाईट कलरची बॅग दिसली. आय वॉज की व्हाईट कलरची बॅग इट्स अन इंडिकेशन माइट बी मी राईट मार्गावरती आहे. मी थोडी पुढे गेली आणि त्याच्यानंतर बघितलं की तो व्हाईट वॉज नॉट अ पॉलिथिन बॅग. ऍक्च्युली एक प्रभू तिथे बसलेले आहेत. समाव म्हणतात की तुम्हाला डिवाइन लोक कुणाचा कोण ना कोणतरी अनुभव होतो, माइट बी. ते माझा अनुभव असेल, बट बीन एज्युकेटेड, बीन कमिंग फ्रॉम एन एज्युकेटेड बॅकग्राऊंड अँड बीन थिंकिंग डोकं चालायला लागतं की नाही हे काहीतरी करतात. सो हे कोणतरी स्पिरिच्युअलच्या असण्याच्या आधी माझ्या डोक्यात हे इथे करतायत काय, हे गाय चरवतायत का, बकऱ्या चरवतायत का, कपडे वाळून घालत आहेत. सो मी त्यांना बघते आणि माझं मी विसरून गेले. मी पहिले बघते की काय करतात. अँड आय कुड सी की ते माणूस ते म्हणजे ते होते ते प्रभू काही करत नव्हते, ते नुसते बसले होते. आय वॉज लाईक दिस इज माय स्पिरिच्युअल हुएव्हर ही इज. आय डोंट नो कोण आहे. म्हटलं जे काय म्हणतात तुम्हाला गायडन्स असतो, ही इज वन ऑफ देम. मी तिथे जवळ गेली तर ते प्रभूंनी मला एक काकडी खायला दिली. मी त्यांना म्हटलं प्रभू पाणी आहे क्या, मैं चक्कर आके गिर जाऊंगी, मेरे को पाणी पिला दो प्लीज. मग त्यांनी मला पाणी दिला. मी पाणी प्यायला काकडी खाल्ली त्यांच्याकडनं. आणि मग मी त्यांना म्हटलं मी तुमच्या बरोबर एक फोटो काढतो जस्ट की मला राहील की असं काहीतरी डिवाइन झालेलं आहे माझ्या बरोबर. So this was something really divine that happened. So this was my something really happened.
असंच अजून थोडंसं पुढे जेव्हा मी गेली, त्याच्यानंतर मला रिअलाईज झालं, की माझा रस्ता कट होतोय बिकॉज ऑफ नदी. अ, आणि मला कळत नव्हतं, की ही नदी नर्मदा मैया आहे का? आणि मी जर नर्मदा मैयाला क्रॉस केलं, तर माझी परिक्रमा खंडित झाली. हम्म. तर मग मी म्हटलं, "तर काय करू? मला कळत नाहीये काय?" तर मी नर्मदे हर, नर्मदे हर ओरडायला लागली. तर मग मागनं एका त्यांचा आवाज आला आणि त्यांनी मला म्हटले, "मैया आगे मत जाना." म्हणजे ते मला सांगतायत नको बिकॉज दॅट सो दे टॉकिंग इन साइन लँग्वेज लाऊडली की पाणी, पाणी हा. असं करून नको जाऊ. हम्म. आणि मग त्यांनी मला गाईड केलं, "असं जा, असं जा" म्हणून. "पाणी छोटं आहे, पाणी छोटं" असं करून ही गाइडेड मी टू कम आउट फ्रॉम दॅट रूट. हम्म. सो दॅट वॉज अगेन माय व्हेरी डिवाइन. कारण का मी जर गेली असती, मी सरळ गेली असती, मी पाण्यात नक्की डुबले असते. कारण का मी ऑलरेडी शॉर्ट आहे. तर मी समहाव राईटनी गेली. राईटमध्ये पण पाणी मला गुडघ्यापर्यंत लागलेलं. मी तिकडनं गेली, पण मी आता गिव्ह अप केलेली जर्नी बिकॉज मी खूप टायर्ड झालेली. 4चा माझा काटा होऊन गेलेला. मला आता भीती वाटायला लागलेली. आता मी म्हटलं मला इकडनं बाहेर निघायचंय, पण दिसायला बाहेर दिसत नव्हतं. कुठेही बाहेर जायचा स्ट्रेट होता, बट माझ्यात पेशन्स बिलकुल नव्हता चालायचा. कारण का मला चक्कर यायला लागलेली, पाणी नव्हतं माझ्याकडे. म्हणून त्यांनी जेवढं पाणी मी त्यांच्याकडे प्यायली, त्याच्या पुढे माझी जर्नी खूप झाली होती. मैयाला म्हटलं, "मैया इंडिकेट कर, मला बाहेर निघायचंय. मला आता खूप भीती बसलेली आहे इकडे." तर मग मी ओरडायला लागलेली, "नर्मदे हर, नर्मदे हर." तर तिकडनं एक आला ग्वाला. ते त्यांची गाया चरवत होते. तर त्यांना माझी लँग्वेज कळत नव्हती आणि ते थोडेसे बहुतेक हिअरिंग त्यांना हे होतं. ओल्ड होते माणूस. तर मी थोडीशी त्यांच्या साईडला गेली आणि मग मी त्यांना म्हटलं, की म्हणजे मी मराठीत सांगत होते, की बाहेर कसं यायचं? मग त्यांना मराठी नाही कळत म्हणून मी हिंदीमध्ये सांगितलं, की "बाहर कैसे आना है?" बट त्यांना कळत नव्हतं काही पण. ते मला गाईड करत होते, की "सरळ जा. मैयाच्या सरळ जा." जे आश्रमाला गाईड करत होते. बट मला चक्कर येत होती आणि आय हॅड टू गेट आउट. तर कम्युनिकेट करायचं ट्राय करत होती, की "बाहर जाना, बाहर जाना." मग मी शेवटी त्यांना म्हटलं, "गाव, गाव, घर, गाव, घर" असं. तर त्यांना तेवढा वर्ड कळाला गाव. तर ते म्हटले, "गाव इधर है, इधर है." तर ते बाहेरच निघत होते. त्यांचा पण टाईम झाला होता. 4च्या आसपास होऊन गेलेले. तर ते पण बाहेर निघत होते. तर त्यांनी मला साईन दाखवली, तर मी त्यांच्याबरोबर चालायला लागले. पण काय होतं ते परिक्रमामध्ये पांढरा कपडे आणि दंड कमंडलू बघितलं, की ते म्हशा सगळ्या अशा दे वर जस्ट गोइंग एनीवेअर. तर त्यांना खूप डिफिकल्ट पडत होतं. तर ते मला म्हटले, पुढे जा." मला चक्कर पण येत होती, तर मी जाऊन बसली. देन आय सॉ की ते कुठल्या डायरेक्शनमध्ये जातायत. मग त्यांनी मला सांगितलं फक्त असं-असं करून. तर मी ते करून मग मी पुढे गेली. पुढे गेली तर मला एक टेम्पल दिसलं. मग मी नर्मदे हर, नर्मदे हर ओरडत होती, तर मुलांचा आवाज आला. तर त्यांनी मग मला मुलांनी गाईड केलं, की इधर आओ, इधर आओ म्हणून. तर मी तिथे गेली. तिथे गेलं तर मग आले 4 वाजून गेलेली होती. माझा हार्ड स्टॉप 4चा होता. मला थांबण्याची फार इच्छा होती, पण त्या आश्रममध्ये गेले आणि बघितलं, की तिथे ऑलमोस्ट 14-15 सगळे बॉयज आहेत, मेन आहेत. सो आय वॉज नॉट व्हेरी कम्फर्टेबल. मी बसले तिथे, चहा घेतला, पाणी घेतलं आणि मग ते म्हणे, "मैया म्हणजे मैया तुम्ही इकडनं कसं काय आला? इकडे कोणी येत नाही." म्हटलं, "ऍक्च्युअली मी त्या त्या आश्रमातनं निघाली आणि मी इकडनं चालत होते, पण मला समहाव खूप भीती वाटायला लागली आणि मी बाहेर आले." तर ते मला म्हणले, की मैयाच्या तटावरती घाबरत कोणी नाही. घाबरायची गरजच नाहीये. पण ते म्हणे, की जर तुला घाबरवलंय, तर तुला सिच्युएशननी नाही घाबरवलंय, तुला शंकरनी घाबरवलंय. जे तू कंकडवरती चालतेस, ते शंकरनी तुला घाबरून तुला या रस्त्यावरती आणलंय. कारण का या रस्त्यावरती कोणी येत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या मंदिरात आलाय, ते मंदिर कुठलं माहितीये का? म्हटलं माहित नाही. तर ते म्हणे, की हे चंद्राची तपोस्थली आहे. तर चंद्र भगवाननी साधना केलेली. तर बिकॉज हा परिक्रमा मार्ग आहे, तर इथं कोणी येत नाहीये. जोपर्यंत इन्व्हिटेशन नसतं, कोणी कुठल्याही मंदिरात जाऊ शकत नाही आणि तुम्ही खूप ऑड इथं आलाय. तर म्हणे हे शंकराचा आशीर्वाद आहे तुला, की त्यांनी तुला घाबरवलं आणि तू इथे आली आणि तू जी नदी क्रॉस केली, ती नदी होती अश्विनी.
त्या नदीचं नाव होतं अश्विनी. ते म्हणे ते चंद्राचा घोडा जो अश्विनी आहे ती फास्टेस्ट फ्लोईंग नदी आहे. ते म्हणे तू बरे झाली तू सरळ नाही आली, कारण का ती ऍक्च्युली खूप डीप होती. सो हा माझा बिगेस्ट एक्सपिरियन्स आहे. ह्याच्यानंतर मला अजून खूप एक्सपिरियन्सेस आले. सो ह्याच्यानंतर असं झालं की आमच्याबरोबर जे प्रभू चालत होते ते समहाव आफ्टर फ्यू डेज आम्हाला परत जॉईन झाले. म्हणजे असं होतं की तुम्ही मिळता मिळता इट्स जस्ट डिपेंड्स अपॉन द स्पीड. तर एक दिवशी आश्रममधून आम्ही सकाळी निघालो आणि आम्ही आमचे पास्ट काय काय एक्सपिरियन्सेस अशा जनरल टॉक करत होतो, काय झालं काय नाही शेअरिंग. आणि अचानक आम्ही फॉरेस्ट मधनं वॉक करत होतो आणि वॉक करता करता अचानक मला घुंगरांचा आवाज यायला लागलेला आणि आय इग्नोर्ड इट असं थिंकिंग आपला आहे ना, आपण थिंक करतो माझ्याकडे घुंगर. देन थोड्या वेळाने मला रिअलाइज झालं आमच्या दोघांकडे घुंगर नाहीये आणि आम्ही फॉरेस्ट मधनं वॉक करतोय आणि वरती पहाडी आहे आणि राईट साईडला फॉरेस्ट आहे सगळं. तर अचानक म्हटलं यार रुक जा, तर तुला घुंगराचा आवाज येतोय? तर म्हटलं हा येतोय. तुला पण येतोय? म्हटलं मला पण येतोय. सो आम्ही दोघे जण थांबलो आणि वी बोथ रिअलाइज की आपल्याला घुंगरांचा आवाज येतोय. आम्ही दोघांनी चेक केलं आसपास की आहे, तर वी रिअलाइज की आपल्याबरोबर मैया इतक्या वेळ चालत होती, बट आम्ही इतके ग्रस्त होतो आमच्या ह्याच्यात की वी डिडंट रिअलाइज. आफ्टर दॅट स्टॉप. बट की अरे मैया वॉज वॉकिंग विथ अस या सगळ्या ह्याच्यामध्ये. सो दॅट वॉज ऑल्सो व्हेरी लवली इन्सिडेंट आमच्याबरोबर झाला होता. तर असे खाण्यापिण्याचे असे लोकांचे म्हणतात की तुम्हाला बऱ्याचशा अनुभव होतात, तर असे आमच्याबरोबर पण होत होते. प्लस वेगळे पण होते बिकॉज हे जे प्रभू आमच्याबरोबर चालत होते हे थोडे दिवस युकेला होते. तर मी जर्नीमध्ये येताना मैयाला सांगितलं होतं की मैया मला आयदर एकटं ठेव जर्नीमध्ये, स्पिरिच्युअली मला थोडंसं हे करायचंय, और माझ्याबरोबर अशा लोकांना टाक ज्यांनी माझी स्पिरिच्युअल ग्रोथ होईल और समथिंग दॅट आय कॅन रिलेट टू. मग कारण का मी खूप ट्रेडिशनल नाहीये, मला खूप रिलिजियस पण मी नाहीये, माझ्या टाईपचे कोणाला तरी पाठ. तर आमच्याबरोबर हे प्रभू जे जुडले होते ते समहाव युके मध्ये जॉब करत होते, तर त्यांना थोडस माझ्याबद्दल होती की यांची डिमांड्स कशा वेगळ्या आहेत. तर बऱ्याचशा ठिकाणी असं व्हायचं की जिथं डोळांची सोय नाहीये किंवा काही नाहीये, तर या प्रभूंना माहित असायचं. सो आय डिडंट हॅड टू स्पीक सो मच. तर ते कुठे ना कुठेतरी व्हायचे आणि समहाव मैया आमची आम्हाला हे खूप इझिली सॉर्ट करून द्यायला लागलेली. तर समहाव मला माहित होती की मैया इज लुकिंग आफ्टर मी या जर्नीमध्ये. तर असंच झालेलं की एकदा आम्ही चाललो होतो आणि आम्हाला भूक लागलेली आणि आम्हाला टॉयलेटला पण जायचं होता आणि तो रस्ता खूप ट्रॅफिकचा होता. आम्ही कुठल्या तरी गावातनं चाललो होतो, बट तिथे सोय नव्हती कसल्याच गोष्टीची. तर आम्हाला एक माणूस आलेला भोजन प्रसादी द्यायला, काइंड ऑफ काहीतरी देत होते, लाडू और समथिंग. तर पाणी आमच्याकडे नव्हतं असल्यामुळे मग आम्ही त्यांना म्हटलं थँक्यू प्रभूजी फॉर हे, पण कुछ पानी और कुछ टॉयलेट का हो जाएगा कहीं से? तर ते प्रभू म्हटले की प्रभू हमारी गाडी में अगर बैठ के जा सकते हो तो हम दिखा सकते हैं. म्हटलं प्रभू आम्ही गाडीमध्ये बसत नाही, तुम्ही आम्हाला सांगू शकता का? तर मग त्यांनी आम्हाला गाईड केलं कुठे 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 जायला आणि आम्हाला त्यांनी त्यांच्या घरी नेलं. तिथे जाऊन आमची मग त्यांनी राहायची खायची भोजन प्रसादीची सोय झाली. तर ही व्हेरी नाईसली झाली सोय. त्याच्यानंतर इव्हनिंग मध्ये आम्ही एका आश्रम मध्ये तिथे पोहोचलो. ते आश्रम होतं मैयाच्या तटावरती. मैयाच्या तटावरती एव्हरीथिंग वॉज ओपन आणि झोपायची सोय नव्हती तिथे. आम्ही लेट पोहोचलेलो तिथे. तर मॅट्स, आपल्या जे व्हाईट मॅट्स असतात त्याच्यावरती आम्ही होतो. तर तिथे आम्हाला त्यांनी सांगितलं की मैया इथे इव्हनिंगला खूप थंडी पडती, मैयाचा तट आहे, थंडीचा सीझन लागला, तर कुठेतरी दुसरीकडे सोय बघा. बट आश्रम इनसाइड फुल होतं आणि असं गाव जवळ नव्हतं विचारायला. तर मी म्हटलं नाही चोक्या, मला थोडंसं ब्लँकेट द्या, मी झोपू म्हणून. तर संध्याकाळी भोजन प्रसादी झालं, सगळं झालं आणि एक प्रभू आले तिथे वाढणारे जे होते आणि ते म्हटले की मैया बहुत थंडा है, तो तुम्ही तरी कुठेतरी मूव व्हा. म्हटलं इथे सोय कुठेच नाहीये,
आम्ही ओके आहे. हम्म. तर मग दुसऱ्या प्रभूंनी ऐकलं आणि ते असं म्हणले की आम्हाला मैया आमचे ना ट्रॅक्टर्स लावलेले आहेत. तर आमच्याकडे ट्रॅक्टर्सच्या आसपास थोडीशी झोपायची सोय होईल तुम्हाला. हम्म. तर तुम्ही तिथे झोपू शकता. तर आय वॉज व्हेरी हॅपी की चला इकडनं नाही मी हम्म. तिकडे कुठेतरी शेल्टर मिळेल. तर मी आणि आमच्या बरोबरचे ते प्रभूजींनी त्यांनी पॅकिंग अप स्टार्ट केलं. हम्म. आम्ही हॅपी होतो. तर एक दुसरे प्रभू होते जे भोजन बनवत होते. तर ते आले आणि ते म्हणले की ते तिथल्या गावाचे सरपंच होते. तर ते म्हणले नाही मैया आप वहां नहीं सोओगे, आज आप हमारे घर पे आ जाओगे. हम्म. तर मग त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी नेलं. त्या गावाचे सरपंच होते. त्यांनी आम्हाला झोपण्याची सोय, टॉयलेटची सोय केली. हम्म. सो इट वॉज अ लवली अनएक्सपेक्टेड. मैयानी म्हणजे आमची इतकी छान सोय केली. त्यांनी सांगितलं की त्यांचे डॅडींनी परिक्रमा उचललेली 2-3 इयर्स बॅक आणि मैयाच्या तटावरती त्यांचा ऍक्सिडेंट झाला अँड ही एक्सपायर्ड तिथे. तर त्यांना हे होतं की मग आमचा क्वेश्चन होता की मग तुम्ही निगेटिव्ह मध्ये नाही आला का, असं झालं. ते म्हणे नाही ऍक्च्युली आम्ही उलट परिक्रमावासियांची जास्ती सेवा करायला लागलो की आमच्या डॅडींचा तिथंच हे गेला आणि काइंड ऑफ प्रिव्हिलेज आहे की तिथे तटात जाणं. तर मी त्यांना म्हटलं प्रभू एवढे लोक आहेत तिथे, ऑलमोस्ट 200-300 लोक आहेत, तुम्ही आमच्या दोघांनाच घरी असं का म्हणले. तर ते म्हणले की मी इथला सरपंच आहे, बऱ्याचशा जागांवरती जातो, सेवा चाललेली असती, पण मी ह्या आश्रममध्ये सेकंड टाइम आलोय आणि मी इथे येणार पण नव्हतो. आय डोंट नो हाव, पण मला इथे गाईड झालं येण्यासाठी आणि म्हणून मी इथे आलोय. येण्याचा काही प्लॅन नव्हता आणि समहाव मला झालं तुमच्या दोघांना विचारायला आणि मी तुम्हाला विचारलं. तर दॅट वॉज ऑल्सो व्हेरी लवली की आउट ऑफ एवढे त्यांनी फक्त आम्हालाच विचारणं आणि आमची सोय करणं. सो इट वॉज रिअली व्हेरी व्हेरी लवली जर्नी ते. तर असंच आमच्या बरोबर झालेलं की आम्ही परत स्प्लिट अप झालेलो आणि नंतर आम्ही स्प्लिट अप करून मी जेव्हा चालली होती एकटी चालली होती तर मी एका आश्रममध्ये पोचले. निमावर पर्यंत पोचले होते मी, नाभिकुंडच्या इथे. तर तिथे पोचल्यावरती माझं आश्रममध्ये 12 वाजताची भोजन प्रसादी असती. तर मला माहित नव्हतं की ते आश्रमवाले लोक आमची सोय करतील. मी आश्रम उघडून बाहेर गेली तर बसवाली लोक आली होती. तर बसवाल्यांची पण खाणं प्रसादी चालली होती. तर त्यांनी मला इन्व्हाइट केलं की मैया आमच्याबरोबर बसा. तर मी बसली त्यांच्याबरोबरच. मग त्यांनी खिचडी दिली. आफ्टर लॉंग टाइम परिक्रमामध्ये मला पोळी सोडून, बिकॉज इट वॉज एकादशी, तर मला ते एकादशीचं जेवण मिळालेलं. तर मला ते मिळालं आणि त्याच्याबरोबर मला खजूर मिळालेले. आफ्टर मेनी डेज मला खजूर मिळाले आणि मला ते खूप आवडले खायला खजूर. तर मी खाल्ले. मग मी आत जाऊन बसले आणि मी बाकीचं सगळं करून आले आणि आफ्टर 3-4 आवर्स मला परत झालं की मला ते खजूर खायचे. खूप छान खजूर होते ते खायला. मी बाहेर जाऊन आली तर ते बसवाले निघून गेले होते. मग मी परत आत आले. म्हटलं गेले सगळे निघून आणि मी परत बसली होती. तर अजून 1 आवर नंतर ते बसचे काय येणं जाणं चालूच असतं. बसची परिक्रमा चालू असतात. आणि आमच्या बरोबरचे जे परिक्रमावासी होते ते खाऊन आले आणि ते म्हटले अरे मैया म्हणजे तुम्ही जेवला, भोजन खूप चांगलं आहे आज बाहेरचं बसवाल्यांचं. म्हटलं मी खाऊन आली आहे. म्हटलं गोड काय आहे का, मला खायचंय स्वीट काहीतरी. तर हा बहुत अच्छा लड्डू मिला, राजगिराचा लाडू. म्हटलं लाडू तर नकोय. म्हटलं मी थोड्या वेळाने जाते, मला खजूर पाहिजे. मला खजूरचं इंटेन्शन खूप स्ट्रॉंग व्हायला लागलेलं जायचं. मी बाहेर गेली. मग त्यांनी मला इन्व्हाइट केलं. म्हटलं नको मला खायचं काही नाहीये. मला ते बसवाल्यांनी खजूर दिले होते. ते खजूर आहेत का तुमच्याकडे. ते म्हणे नाही मैया ती बस तर निघून गेली, आमच्याकडे दुसरं अजून काहीतरी होतं. त्यांचे शेंगदाण्याचे लाडू होते प्रसादी केलेले. म्हटलं नाही थँक्यू प्रभूजी, नको मला आता काय. तर मग ते बसवाली लोक आली. त्यांना खूप कौतुक वाटत होतं की UK मधनं कोणतरी आलंय. तर त्याच्यामुळे ते माझ्याशी बसून सगळेजण टॉक करायला लागलेली की काय कसं कशी परिक्रमा उचलली आहे तुम्ही. तर हे सगळं इन्फॉर्मेशन आमचं चालत होतं. तर तेवढ्यामध्ये
मी सांगितलं की त्यांना मला खूप असं होत होतं की मी खजूर खाण्याची इच्छा होती. तर एक प्रभूजी आले आणि त्यांनी मला अर्धा किलोचं खजूरचा पॅक दिला. म्हटलं कसं काय? तुम्हाला खजूर खाण्याची इच्छा झाली? म्हटलं हो, पण मला म्हणजे मला हे मला बस ते म्हणे, "काही नाही, तुम्हाला खाण्याची इच्छा झाली." तेच नाही तर मला त्या दुसऱ्या लोकांनी मला खजूर असतात, त्याला काय म्हणतात? खारीक. त्यांनी मला खारीक पण आणून दिली. तो इट वॉज सो अमेझिंग की मला तर बसल्या-बसल्या व्हॉटएव्हर वॉज इन माय हेड तर ते असं इतकं मजेदार अशा गोष्टी होत होत्या. तर मला खाणं-पिण्याचं तर म्हणजे मैयाने इतकं असं छोट्या-छोट्या गोष्टींचं हे केलेलं आहे. तर असंच आश्रममधनं निघून जेव्हा मी पुढे गेलेली, तर मला खूप ॲसिडिक व्हायला लागलेलं.